जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एस पी क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, काही जणांना अलाइड मोशनमधून खूप सारे प्रॉब्लेम येतात, म्हणजे एक्सपोर्ट होणं व्हिडिओ किंवा काही जणांच्या मोबाईल इन्स्टॉल देखील होत नाही अलाइड मोशन। त्यासाठी मित्रांनो आपण आजपासून जे आहे ते काइनमास्टर एडिटिंग पण करणार आहोत। काइनमास्टर जे आहे ते अगदी तुम्ही कुठल्याही मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता, ते विदाउट वॉटरमार्क। तुम्हाला आपलं ॲप जे आहे ते आपण टेलिग्रामवरती दिलेलं आहे। तर मित्रांनो, टेलिग्राम नक्की जॉईन करा आणि टेलिग्रामवरून ते ॲप तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता। त्यासोबत मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघायचा। त्यासोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओला प्रत्येकाने एक लाईक करायचं। तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता पण व्हिडिओला लाईक करणे विसरून जाता, तर आत्ताच एक व्हिडिओला लाईक करून घ्या। आजच्या व्हिडिओचं लाईक एम आपण 5000 लाईक्स ठेवलेले आहे, तर 5000 लाईक्स तुम्ही नक्की पूर्ण करा। आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। मित्रांनो, चॅनलच्या नावासमोर जे लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे त्यावरती प्रेस करून तुम्ही ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे इथून पुढचे सर्व नोटिफिकेशन व्हिडिओचे तुम्हाला सर्वात आधी मिळतील। तर मित्रांनो, त्यासोबत आपले सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती आपण देतच असतो, तिथून तुम्ही घेऊ शकता, किंवा आजचं मटेरियल आपण उद्या आपल्या टेलिग्रामवरती देखील देत असतो। तर टेलिग्राम देखील नक्की जॉईन करा। तर मित्रांनो, चला जराही नवे घालवता आपण आपल्या आजच्या स्टेटस एडिटिंगला सुरुवात करूया। आपल्या काइनमास्टर ॲपच्या मेन विंडोवरती आलेला आहे। सिम्पली मधला हा मोठा वर्तुळ जो आहे त्यावरती टच करून 9 × 16 हा उभा रेशो जो आहे तो आपण ओपन करून घ्यायचा। तर उभा रेशो ओपन केल्यानंतर सिम्पली बॅकग्राऊंडवरती टच करून या ठिकाणी आपण बॅकग्राऊंड जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। साधारणतः 10 ते 12 सेकंदापर्यंत हा आपण बॅकग्राऊंड जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सेटिंगचा एक ऑप्शन दिसेल, तर सिम्पली त्यावरती टच करायचं आहे। खाली 3 नंबरला एडिटिंग दिसेल, एडिटिंगवरती जायचं। एडिटिंगवरती गेल्यानंतर या ठिकाणी थोडंसं जे डिफॉल्ट फोटो ड्युरेशन आहे ते आपण 2 ते 3 सेकंदापर्यंत ठेवून घ्यायचं आहे, नंतर ते आपण कट करणार आहोत। त्यानंतर मेन सेटिंग म्हणजे पॅन अँड झूम जो ऑप्शन आहे त्यातील तुम्हाला फिल स्क्रीन हा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर सिम्पली वरती ओकेवरती टच करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मीडियावरती टच करायचं आहे। मीडियावरती टच केल्यानंतर जे इमेजेस मी तुम्हाला दिलेले आहेत त्यातील तुम्ही जे काही इमेजेस जे आहेत ते सेम कलरचे आहेत, तर ते थोडेफार तुम्ही डिफरन्सने जे आहेत ते ॲड करून घ्या। म्हणजे या टाईपमध्ये थोडे डिफरंट फोटो जे आहेत ते सुरुवातीला ॲड करून घ्या। त्यानंतर मित्रांनो, आदलेमधले जे फोटो राहिलेले आहेत ते व्यवस्थित असे ॲड करून घ्या। ओके, तर या टाईपमध्ये हे सगळे फोटो आपण ॲड करून घेतलेले आहेत। तर हे फोटो जे आहेत ते आपण ॲड केल्यानंतर या ठिकाणी स्टार्ट लिहायचं आहे, लेअरवरती टच करायचं आहे। त्याआधी तुम्ही मित्रांनो ऑडिओ जे आहे ते आपलं इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी आपण आपलं ऑडिओ जे आहे ते ऑडिओ या ठिकाणी इम्पोर्ट करून घेऊया। तर मित्रांनो, हे जे सॉन्ग आहे ते मी ॲड करून घेतलेलं आहे। तर सॉन्ग ॲड केल्यानंतर या ठिकाणी थोडं पुढे यायचं आहे। पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपण सॉन्गच्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी एक बीट आहे। बीट तुम्ही कसे ओळखायचे, तर या ठिकाणी आपल्याला आवाज जो आहे तो चढलेला दिसत आहे, ज्या ठिकाणी मी लाल लाईन घेतलेली आहे त्या ठिकाणी। ओके, तर तिथंपर्यंत ही आपण ब्लॅक लाईन जी आहे ती थोडी पुढे घेऊया। ओके, आणि या ठिकाणी आपली बीट जी आहे ती वरती आलेली आहे। तर या ठिकाणी सिम्पली आपण या कात्रीच्या आयकॉनवरती टच करून ट्रिम टू राईट ऑफ प्ले हेड यावरून एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे। त्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर एक आपल्याला बीट दिसत आहे, तर या ठिकाणी देखील आपण एक्स्ट्रा पार्ट याचा कट करायचा आहे। या टाईपमध्ये आपण फोटो जे आहेत ते कट करत जायचं आहे। तर बघू शकता मी या टाईपमध्ये कट करत आहे। तर या टाईपमध्ये आपण कट करायचं आहे, थोडं पुढं जायचं, ज्या ठिकाणी परत आवाज चढलेला दिसत आहे त्या ठिकाणी परत याचा एक्स्ट्रा पार्ट आपण कट करायचा आहे। तर या टाईपमध्ये मी सगळे इमेजेस जे आहे ते कट करून घेतो। तर मित्रांनो, सगळे जे आहे ते इमेजेस मी व्यवस्थित ॲड केलेले आहेत आणि इथून एक्स्ट्रा पार्ट याचा कट करून घेऊ। तर एक वेळेस मी तुम्हाला दाखवतो कुठल्या टाईपमध्ये आपले इमेजेस दिसणार आहेत। तर एक मोठा असेल, एक लहान असेल, एक मोठा असेल, परत लहान मोठा, म्हणजे या ठिकाणी बघू शकता 2 मोठे 1 लहान, 2 मोठे 1 लहान, या टाईपमध्ये जे आहेत ते आपले इमेजेस असतील। ओके, तर व्यवस्थित आहे ते बीट ऐकून करा। तुम्ही बघू शकता इथं बीट वाढते, इथं बीट वाढते, इथं बीट वाढते, या ठिकाणी व्यवस्थित असं ॲड करून घ्यायचं। त्यानंतर स्टार्ट लिहायचं आहे। स्टार्टला आल्यानंतर इथं सिम्पली स्टार्टवरती टच करायचं। स्टार्टला येऊन लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे। मीडियावरती गेल्यानंतर एक तुम्हाला यातील कोणताही छान जो इमेज आवडत असेल तो तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमचे देखील तुमच्या मित्रांचे मैत्रिणींची इमेजेस या ठिकाणी ॲड करू शकता, हेच करावे असं काही नाही। ओके, तर इथं एक्स्ट्रा पार्ट याचा आपण कट करू आणि इथून पुढे जे आहे ते आपला हा इमेज दिसेल। ओके, तर त्यानंतर थोडंसं मागे यायचं। या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत। ओके, 2 पार्ट केल्यानंतर याचा यावर ऑप्शनवरती टच करून इथून फिल स्क्रीन करून घ्यायचं। ओके, तर फिल स्क्रीन केल्यानंतर या ठिकाणी या लेअरवरती पहिल्या टच करायचं आहे आपण। या ठिकाणी हा जो कीचा ऑप्शन आहे यावरती टच करून हा इमेज पूर्णपणे लहान करून घ्यायचा आहे। या टाईपमध्ये लहान केल्यानंतर
पूर्णपणे लास्टला येऊन एक प्लस द्यायचा आहे आणि लास्टचा जो प्लस असेल तो तुम्ही पूर्णपणे स्क्रीनला जो सूट होईल त्या टाईपमध्ये हा जो इमेज आहे तो या टाईपमध्ये झूम करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, आपला इमेज जो आहे तो असा पुढे येताना दिसेल. त्यानंतर या इमेजवरती टच करायचं आहे. ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्ही याला फाउंटन नाही, फ्लोटिंग हा जो इफेक्ट आहे तो द्यायचा आहे. तर फ्लोटिंग इफेक्ट दिल्यानंतर आपला इमेज हालत असा या टाईपमध्ये पुढे येईल. ओके, तर पुढं आल्यानंतर मित्रांनो त्यानंतर असा हा इमेज दिसेल आपल्याला या टाईपमध्ये. तर या टाईपमध्ये तुम्ही याला इन ॲनिमेशन जे आहे ते पॉप ठेवू शकता. ओके, म्हणजे पॉप ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या टाईपमध्ये असा इमेज एकदम चमकून आलेला दिसेल. त्यानंतर मित्रांनो इथंपर्यंत आपलं एडिटिंग झाल्यानंतर या ठिकाणी सिम्पली हा जो 1 नंबरचा इमेज आहे तिथे यायचं आहे. लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर या ठिकाणी हा जो श्रद्धा PNG आहे तो PNG तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे हा PNG खेचत लास्टपर्यंत आपण हा PNG करून घ्यायचा. ओके, तर या टाईपमध्ये हा लास्टपर्यंत आपण करून घेतलेला आहे आणि हा जो PNG थोडासा झूम करून व्यवस्थित असा खाली सेट करून घ्यायचा. ओके, तर सेट देखील झालेला आपला. या लोगोच्या खाली आपला लोगो यूट्यूबचा किंवा इन्स्टाचा ठेवू शकतो आपण. ओके, या इमेजेस जे आहे ते इमेजेसला आपण क्लिप ग्राफिक्सवरती जाऊन एक इफेक्ट ॲड करायचा आहे 16 नावाचा. पण हा तुम्हाला काइनमास्टरमध्ये भेटणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक्सटर्नल ॲप जे आहे ते एक डाउनलोड करावं लागेल. तर त्यासाठी मित्रांनो प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही बीटसिंक हे जे ॲप आहे ते डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो आपण बीटसिंक ॲपमध्ये आलेलं आहे. त्यानंतर सिम्पली प्लसवरती टच करायचं. प्लसवरती टच केल्यानंतर सिम्पली यातील कोणते 2-3 इमेजेस जे आहेत ते तुम्ही डेमोसाठी ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर ॲड केल्यानंतर नेक्स्टवरती टच करायचं. तर नेक्स्टवरती टच केल्यानंतर यामध्ये तुम्हाला 16 जो इफेक्ट कुठं दिसत आहे तो तुम्ही शोधायचा आहे. तर या ठिकाणी 16 इफेक्ट आहे. तर हा इफेक्ट जो आहे तो सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी 2 नंबरला तुम्हाला 3 नंबरला इथं काइनमास्टरचा लोगो एक दिसेल. तर त्यावरती सिम्पली टच करायचं आहे. पण मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरतीच काइनमास्टर आहे ते घ्यावं लागेल तरच हे प्रोजेक्ट इम्पोर्ट होईल. तर सिम्पली ओकेवरती टच करायचा. मोबाईलचा डाटा ऑन ठेवायचा आहे. ओके, तर हा जो इफेक्ट आहे तो इझिली तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. ओके, त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सिम्पली टच करायचं आहे. या ठिकाणी क्लिप ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला 16 हा इफेक्ट ॲटोमॅटिक डाउनलोड झालेला बघायला मिळेल. ओके, तर डाउनलोड झाल्यानंतर या टाईपमध्ये तुम्ही 1 नंबरचा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो 2 नंबरच्या लेअरवरती टच करायचं आहे. क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन 16 मधील 2 नंबरचा इफेक्ट जो आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर परत 3 नंबरचा इमेज सिलेक्ट करायचा आहे. 16 मधील 3 नंबरचा इफेक्ट जो आहे तो सिलेक्ट करायचा. तर या टाईपमध्ये सगळ्या इमेजेसला आपण सगळे इफेक्ट क्रमानुसार जे आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो सगळं व्यवस्थित असं एडिटिंग झालेलं आहे. त्यानंतर स्टार्ट लिहायचं आहे. लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर या ठिकाणी एक मी तुम्हाला लाईट इफेक्ट दिलेला आहे तर तो लाईट इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो हा खूप कडक असा लाईट इफेक्ट आज आपला बनलेला आहे. तर हा लाईट इफेक्ट आपण यावरती ॲड करून घेऊया. ॲड केल्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट जो आहे तो एक्स्ट्रा पार्ट आपण इथून कट करून घ्यायचा आहे. ओके, तर कट केल्यानंतर या ठिकाणी सिम्पली या लाईटवरती टच करायचं. लाईटवरती टच केल्यानंतर या ठिकाणी सिम्पली खाली ब्लेंडिंगवरती जायचं. ब्लेंडिंगवरती गेल्यानंतर इथून स्क्रीन हा इफेक्ट आपण सिलेक्ट करायचा. पण मित्रांनो त्यानंतर इथे श्रद्धा PNG जो आहे त्यावरती आठवणीने टच करायचा. इथं वरती 3 डॉटवरती टच करून ब्रिंग टू फ्रंट हा जो 2 नंबरला ऑप्शन यावरती टच करायचा. म्हणजे लाईट इफेक्टच्या वरती आपला हा PNG दिसेल. कारण जर यावरती लाईट दिसली तर तुमचा PNG एकदम असा खराब दिसणार आहे. त्यामुळे ते व्यवस्थित सेटिंग करून घ्या. त्यानंतर मित्रांनो हा जो PNG आहे हा PNG आपण सेंड टू बॅक ह्या ऑप्शनवरती टच करायचा आहे. म्हणजे लाईट इफेक्टच्या मागल्या साईडला हा इफेक्ट आपला जाईल. ओके, त्यानंतर मित्रांनो स्टार्ट लिहायचं. स्टार्टला आल्यानंतर सिम्पली लेअरवरती टच करून मीडियावरती जायचं आहे आणि या ठिकाणी एक बॉर्डर दिलेली आहे तर ती बॉर्डर ॲड करून अशी फुल स्क्रीन करायची किंवा तुम्ही मॅन्युअली अशी या टाईपमध्ये झूम करून व्यवस्थित अशी ॲडजस्ट करू शकता ज्या टाईपमध्ये तुम्हाला हवी आहे तशी. ओके, त्यानंतर ही जी लेअर असेल आपली PNGची ती देखील पूर्ण व्हिडिओवरती या टाईपमध्ये खेचून घ्यायची. त्यानंतर मित्रांनो मी लेअरवरती टच करून माझे लोगोज ॲड करून घेतो. तर मित्रांनो सगळं एडिटिंग व्यवस्थित झालेलं आहे. आता काही जणांच्या मोबाईलमध्ये एक प्रॉब्लेम येऊ शकतो तो म्हणजे लाईट इफेक्ट ॲड होणार नाही. कारण काही जणांच्या मोबाईलमध्ये 720ची लेअर जर सपोर्ट होत नसेल, बऱ्यापैकी होणार सगळ्यांच्या मोबाईलमध्ये, पण जर होत नसेल तर इथं तुम्ही 9:6 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सिम्पली या ठिकाणी जो तुम्हाला लाईट इफेक्ट ॲड होत नाही तो लाईट इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. शेअरच्या ऑप्शनवरती टच करून इथून सिम्पली तुम्ही 480 किंवा 360 खाली तुम्हाला पिक्सल दिसेल त्यातून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. म्हणजे तुमच्या व्हिडिओवरती हा लेअर इम्पोर्ट होईल. जर होत नसेल तर हे सेटिंग करा, होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मित्रांनो हा व्हिडिओ आपला सेव्ह झालेला शेअर म्हणजे एडिट झालेला हा आपण सेव्ह करण्यासाठी इथं शेअरच्या ऑप्शनवरती टच करायचा आहे. सिम्पली 1080p किंवा 720p मध्ये हा व्हिडिओ जो आहे तो आपण बिटरेट वगैरे हाय ठेवून म्हणजे शक्यतो 25च्या आसपास बिटरेट ठेवा. त्यानंतर सिम्पली फ्रेम रेट 30 ठेवून
एक्सपोर्टवरती टच करून आपला हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून पुढे आपण काइनमास्टर एडिटिंग करायचं का ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नसेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.